जनसेवा फोटोग्राफर असोसिएशन तर्फे वृक्षारोपण संपन्न 19 जागतिक फोटोग्राफर दिन या दिनानिमित्त जनसेवा फोटोग्राफर असोसिएशन तर्फे एक उत्कृष्ट उपक्रम राबविण्यात आला. दिनांक 28 रोजी एनआयटी गार्डन घटाटे नगर पारडी नागपूर येथे पर्यावरणाचे संरक्षण व्हावे याकरता सर्व फोटोग्राफर मित्रांनी वृक्षारोपण करून आपला छायाचित्रकार दिन उत्साहात पार पाडला. फोटोग्राफर म्हणजेच आपल्या जीवनातील सुखद क्षण टिपणारा व्यक्ती, मानवी जीवनातील सर्वात महत्वाचा आपल्या सर्व सुखदुःखांना अचूकपणे टिपणारा व्यक्ती म्हणजे फोटोग्राफर असे म्हटले जाते. पारडी येथे वृक्षारोपण करून जनसेवा फोटोग्राफर असोसिएशनने दाखवून दिले की जसे आम्ही सर्वांच्या जीवनातील सुखद क्षण टिपत राहतो तसेच पर्यावरणाचे सुद्धा भान ठेवतो. त्याकरता डीजे लावून एका ठिकाणी जमा होऊन जेवणाचा नाश्त्याचा व्यर्थ खर्च न करता वृक्षारोपण करून उपस्थितांचे व पारडी नगरवासियांचे मने जिंकले. वृक्षारोपण कार्यक्रमाला दीपक वाडीभस्मे नगरसेवक तथा माजी सभापती लकडगंज झोन, वशलताई रोहनकर वैद्य नगरसेविका, चेतन नासरे अध्यक्ष शिवाजी ब्रिगेड, अनिल कोडापे प्रभाग 25 अध्यक्ष, भोलेश्वर वाट, विजय हजारे समाजसेवक हे हजर होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता जनसेवा फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष देवेंद्र नंदनवार, उपाध्यक्ष रामभाऊ बागोकर, सचिन प्रकाश टाकार, कोषाध्यक्ष दिनेश आंबेडकर, विशाल वालचाले, दीपेंद्र जमागडे, हर्षल निखारे, गणेश शिर्के, पप्पू चांदेकर, रोशन वाघमारे, सुनील प्रसाद, श्री साई युवा संघटनेचे दीना साहू, उत्तम सारो, लीलाधर साहू यांनी अथक परिश्रम घेतले. नागपूरवरून फोटोग्राफर महावैस न्यूजचे प्रतिनिधी तसेच जनसेवा फोटोग्राफर असोसिएशनचे सदस्य नरेंद्र खवले यांची रिपोर्ट. जागतिक फोटोग्राफर दिनानिमित्ताने आज घटाटे नगर एनआयटी गार्डन मध्ये हा वृक्षारोपणाचा फोटोग्राफर असोसिएशनच्या माध्यमातून हा कार्यक्रम आज इथे संपन्न झालेला आहे आणि असेच आम्ही विविध कार्यक्रम इथे राबवणार आहोत. टोटल नागपूरमध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण व मध्य या पाचही भागामध्ये आम्ही ह्या पद्धतीचे त्या माध्यमातून जे जनसामान्यांना उपयोगी पडणारे कार्यक्रम राहतील ते कार्यक्रम आम्ही फोटोग्राफी असोसिएशनच्या माध्यमातून, जनसेवा फोटोग्राफर असोसिएशनच्या माध्यमातून राबवणार आहोत. तसेच विविध उपक्रम फोटोग्राफीच्या हिताच्या दृष्टीने आणि सामाजिक हिताच्या दृष्टीने विविध उपक्रम पण आम्ही या ठिकाणी साजरे करणार आहोत. बस एवढेच बोलू इच्छितो.